नमस्ते सर्वांना, कशा आहात तुम्ही? आता व्हिडिओचा टायटल, व्हिडिओचा थंबनेल बघून तुम्हाला समजलंच असेल की आम्ही तुम्हाला काय दाखवणार आहे. आणि गाडीवर कोण बसलेला आहे? मुंबई टू रत्नागिरी डिस्कवर 150वर आलेली आहे ताई. ते कसा होता प्रवास तुझा? छान होता एकदम. एकदम. गाडी स्टँडवरून तरी काढून दाखव मला. ताईला उतरून दाखवू शकते. उतरून दाखवू शकते. उतर मम्मी. घर तर बोललो ना मी, त्या दिवशी पण घर कंप्लीट नव्हता जोपर्यंत आपली मालकीन येत नाही बरोबर आहे. घराची. हा, मालकीन येत नाही पण घर कंप्लीट नाही. घर केवढाही सजवलंय तेवढं ताईचा हात लागल्याशिवाय तो घर पूर्ण नाही सजणार नाही पूर्ण. आता घर रेडी आहे, सजवायचं सर्व सामान आणलेलं. आता ताई थोडं थोडं सजवून दाखवेल आम्हाला. मम्मी, लास्ट टाइम आपण तुलाच नाही दाखवली होती ना? मेन तुळस आपली छोटीशीच आहे, अजून बदली नाही केलेली आहे. आणि तुलस पण आमच्या नेबरनी लावलेत. आमची एक ऑडियन्स आहे इकडे. बाबू, काय नाव तुझं? काव्या. हे इम्पॉर्टंट असतं ना मम्मी? फर्स्ट स्टेप घर सजवण्यामध्ये आमचा फर्स्ट स्टेप ह्याचा. आता आपला मेन घर सजवूया. ताई, सर्वात आधी तू तर आपण व्हिडिओमध्ये बघून आपण हे करत होतो ना घराला. लाईव्ह कसं वाटतं तुला घर? एकदम मस्त वाटतं. कसं वाटतं? एकदम मस्त वाटतं. राईट अँगल व्ह्यू माहिती आहे ना तिकडचा? बघितला काय? बघितलं ना, आल्यावरच बघितलं. जरा बाहेर चल ना माझ्याबरोबर. जरा बाहेर चल. तर इकडे. बिना चपलेचं. चप्पल नाही. हां, बिना चपलेचं जरा दोघं जरा या. मम्मी तू घाल चप्पल. चल माझ्याबरोबर इकडे मसाज करायला. चल. जरा गावाचा एक्सपिरियन्स घ्या. शाणी आहे बरोबर. स्टँडवरती पाय टाकते. जरा आपला राईट साईड व्ह्यू बघूया परत. आता तुला एक विचारतो ताई. हा बघा, इकडून राईट अँगल व्ह्यू भारी ना. इकडे वातावरण कसं वाटतंय गावचं? बरोबर आहे, गावच्या सारखंच आहे एकदम. झाडं सर्व अशी फ्रेश वाटतं. त्या मुंबई पण आवडतेत आपल्याला, नो डाऊट. मुंबई असं आम्ही मुंबई लवर आहे. पण त्याच्यापेक्षा पण इथे आम्हाला एक फील असतं गावचं. तो इथेच भेटतं आपल्याला. हे जे असं हे असं वेगळं वातावरण, रात्रीचं एकदम फ्रेश, थंडगार आणि लॉंग ब्रीथ, डीप ब्रीथ घेताना इकडे किती मजा येते. चला आता आपण सजवूयात आहे घर. तुझा एक फ्रेंड आला बघ. कोण आला? ताईला पण माहिती आहे माझे फ्रेंड्स. इकडे चला जाऊया आतमध्ये. तो पण आला. लाईव्ह ब्रिजवर चल. घाबरले ताई. रिॲक्शन आलं तुझं. सेव्ह झालेला आहे ताईचं रिॲक्शन. बाईक चढवायला होता तो छोटासा. चला आता आतमध्ये. 3, 4. ताईने काहीतरी स्पेशल आणलेलं आहे आम्हाला, मम्मीला सरप्राईज. वा. खरं मी ताईला द्यायला पाहिजे. उलट झालं, ताईने मला आणलं. हां. आणि ते तुला जे एक काम सांगितलं होतं, हा डब्बा घे. कशाला? तुझ्या तुझ्या हाताने जरा माझ्या फ्रेंडला दे थोडंसं त्यातलं. तो खाईल? हां, मग सर्व खातो तो. खाईल म्हणजे सर्व खात आहे ना मम्मी? ठेव खाली ठेव. खाईल बघ तो. खातं का बघ, आणि मग खाल्ला की मग दे त्याला. तर आपल्या इकडचे काय बोलली तू? आपल्याकडचे खायला मागत नाही ना? इकडचे बघ. हा, दे त्याला ताई. हा, आम्ही कलिंगड खाल्लं ना, ते पण खात होता. दे त्याला दे. प्राण्यांना लय जीव लावायचा मम्मी. माणसं विसरतील पण प्राणी विसरणार नाही. हे बघ, 4 वर्ष माणसांना जेवायला दे ताई, 4 दिवसात विसरतील. पण प्राण्यांना 4 दिवस दे, 4 वर्ष तुला लक्षात ठेवतील. ह्याचं नाव आम्ही नाही डिसाईड करत. जरा कमेंटमध्ये सांगा ह्याचं नाव काय ठेवायचं. तुम्ही सांगा, आम्ही ठेवतो. हा जरा स्ट्रीटच आहे, इकडेच असतो कुठे. आता पटापट आम्ही सजवून घेतो, सगळं लावून घेतो. दाखवा काय काय सजवायचे आयटम आणले. इथे पण नाही सजवलं. आम्ही बोललो ताईला सजवू दे सर्व. त्याचे बाहेरचे कोणते तुला हवे?
आता इथे आहे ना खिळे नाही मारायला येत ना आपल्याला, किडे नको मारायला एवढं चांगलं घर. म्हणून आपण ते हे आणले, हुक आणले. हे हुक आपले चिपकवले ना मग टेन्शन नाही. नाही तर ते मी लावतो. पहिली सजावट आपण ते ह्याची केली तुळशीची, तुळशीला पाणी टाकून तुळशी लावून. आता सेकंड हां ही काव्य है ना, ह्याचं नाव काय आहे? नाव नाही माहीत, आम्ही ठेवणार आहे त्याला उद्या नाव. एक हँड तिकडे लावलेला आहे. वा वा, शोभला मी घराला. मस्त खाली हलवू टाकाई. नाही तर हा पण रेकॉर्ड व्हायचा शॉर्ट आहे. डायरेक्ट गुटली खाली. चल आता घरात नाही ताई, थांब थांब थांब. हे तर फर्स्ट झालं. सेकंड हे पण सजवायचं आहे. आता 2 डिसाईड कर कुठे काय ठेवायचं ते. 3 आहेत बघ. चला या सर्वांनी आपण पाय पुसू ह्याच्यावरती. या नवीनवर. एक कुठे ठेवतेस? ते बाथरूमच्या तिकडे. हे बघा आमचं, ह्याला काय बोलतात ताई? असंच हा कॉमन बास झाला. हा ठेव. हा अरे वा, हे आमचा पाठचा दरवाजा. पाठचा पुढचा कुठून पण माणूस घुसतो ताईकडे ना. येऊ शकतो माणूस. आज पहिल्यांदा मम्मी ताईंनी बोलले काहीतरी मी बोलू का, नाही तर काय बोलत. एक काय 2 बोल तू. 2 काय 10 बोल. तू बोलायला तुला ऐकायलाच बसलेत माणसं. ते बोलते तू बोलत नाही. हे दोघं बडबड्यात बोलतात. तू बोलत नाही म्हणतात. बोल बोल. तर तू नाचते कशाला अशी इकडे? बोल तू बोल. तू कशी काय नाचली? जेव्हापासून आली आहे ना, जे कपडे घातलेत ना ते सर्व घराला मॅचिंग आहेत. पहिली आली टी शर्ट येलो आणि आता ऑरेंज ऑरेंज. वा वा, काय बोलली. हा ताईला जेव्हा घ्यायला गेलो होतो ना, ताई येल्लो घालून आली होती, तर बाहेर मॅचिंग झाली. आता ऑरेंज घातली तर आतमध्ये मॅचिंग झाली. आणि ते हे मंदिरला पेंट करते तेव्हा पण मॅचिंग. किती मस्त झालं ना मंदिर. तो पेंट करून छान वाटतं. मॅचिंग होतं. अजून त्याला पेंट करायचं आहे. हा हे ताईने आणलंय, स्पेशल वस्तू आणलंय बघा घरासाठी आपल्या. हे काय असतं ताई? तर हे कशासाठी असतं आणि काय असतं? ब्लू आय बोलतात त्याला. ते कशासाठी? नजर नाही लागण्यासाठी. ताईने नजर नाही लागण्यासाठी सर्वात आधी माझ्या हातात घातलंय बघा. नजर नाही लागण्यासाठी. दिसतंय का तुम्हाला? Amazon वरून मागवलं ना ताई? चल आता लाव. थांबा. बुरी नजर ना लागे. ब्लॅक मॅजिक हे सर्वासाठी ना. तुझ्या हातात जाईल. दाखव ते कसं दिसतं. तुम्ही पण करा ऑर्डर असं. आता ताई Amazonची लावते बघा. लिंक आहे ना याच्या ताई? ताई हे लिंक आहे ना एव्ही याची? लाईट. ॲव्हिल आहे ना. हा बरोबर. म्हणजे नजर लागू नये म्हणून ताईने मागवलाय. हा बरोबर आहे. बघ मधोमध जर हा लाव तिकडे, मस्त दिसते ते. एक डिझाईन सारखं पण वाटते. असं वाटतं ते काय डिझायनर लावलंय. मध्ये आला बघ बरोबर. हा लाव लाव लाव, बरोबर आहे. मस्त वाटते. वा वा वा, छान छान. ते ईव्ही लाईन नाही वाटत, ते डिझाईन काहीतरी डेकोरेशनचं सामान वाटतं ते, है ना. आता वरती चढलेली आहेस ना तशीच राहा. आता हे लावायचं आहे का नंतर? हे नाही लावायचं आहे. हे मंदिर आलंय. ते तोरण आपली ही आणणार, आते आणणार आहे ना लावायला. खिडकी खोलू तोपर्यंत. हवा किती फ्रेश येते ना मग इकडे. असं सरळ ठेवायचं आहे. हा छान वाटतंय, छान वाटतंय. वा वा, मस्त वाटतंय मी आता घर. आरामात आरामात आरामात. बाकी काय होणार, रेकॉर्ड होशील ताई तू पडताना. मस्त वाटत आहे आता हे मस्त वाटतंय. मस्त मस्त. एवढं सर्व घर आहे पण आपण घड्याळ नाही घेतला. का नाही घेतला? कारण ताईनी एक छान गिफ्ट दिलं होतं घड्याळाचं. DIY ना. थांब नाव बघू दे त्यांना, मग परत विचारतात. हां बघितलं. आता खोल.
हे काय आलं ताई? हे काय हे कुठे गेली याची? काटे हे काटे म्हणजे हे काढायचे आहेत बघ. हे बघ, हे बघ, हे निघणार आहे बघ हे करून. ते काटे ते हे लेट आहे ना तुम्ही. आता बघा हे DIY जे घड्याळ आहे आपलं, हे घड्याळ आहे. त्याचं ताई तुम्हाला सांगेल कसं बनवायचं. कसं बनवायचं पहिले ह्याच्यातले काढलेस ना तू? हे पहिले काढले, हे सेपरेट केले सर्व. हे ह्याच्यातून हां, हे असे होते हे बघ, असे. ह्याच्यातले. त्याच्यामध्ये होते सर्व ते. हां, म्हणजे ते आपण त्यातून अलग केले. बाहेर काढल्यावर हे असे आले बाहेर, हां. आणि त्याच्यातून बाहेर गेल्यावर हे सर्व आले. हम्म. आता हे काय करायचं ताई? आता हे बरोबर आहे, ब्लॅक वरच हे चिपकवायचं. पाठी दाखव, ब्लॅकच्या पाठी. हां हे नाही, हे आपल्याला काढून चिपकवायचं बॉलला. हां, म्हणजे ह्याच्यावर नाही चिपकायचं, ब्लॅकवर चिपकायचं. आता चिपकून दाखव एक मला. मग त्याचं पण ते कव्हर काढायचं आहे. हां, असं काव्य आहे तुमची गुरं? हे वासरू तुमचं? बाबा घेऊन आहेत बघ. काय नाव आहे त्याचं? छोटू. हां, ते काढलंय कवर वरचं. घ्यायला लावायचं. हे गोल्डनचं त्याला चिपकवायचं. हो. हे बघा असं चिपकवून हे आम्ही साईडला ठेवले आहेत. हे असं सर्व बघा, हे पाठी वॉलला चिपकवायचं आणि हे आम्ही असं चिटकवलेलं आहे. आता हे सर्व आम्ही असं लावून घेतो सर्व. आता इथे बघा आम्ही सर्व जे दाखवलं होतं ते सर्व लावून घेतलेलं आहे. हे बघा, इकडे व्हाईट, इकडे गोल्डन, आणि हे जे सर्व कवर इकडे आलेले आहेत. आमचं इकडे डॉग पण आलेलं आहे. आता इथं पुढचा स्टेप काय करते दाखवते. हे बरोबर बघते. हे बघा, हे काय लिहिलंय? हे लिहिलंय शेफ ना. हे ॲपल विपल म्हणजे जसं डायग्राममध्ये आहे तसं इकडे ताई गोल लावते. आणि हे पण दिलंय अंदाजासाठी. हे 6. बरोबर ना ताई? हे लावायचं नाही आपल्याला बॉलला, पण फक्त बरोबर अंदाजासाठी हे दिलं. असं बरोबर आलं पाहिजे ना राईट जागी. ते बघून करायचं. हो. इथे दिलंय. दिल दिल आपली मुंबईला आहे. 6 2 आणि हे मम्मी. आणि ते दिल बद्दल आलेला ताई, आणि तू आता आहेत ना स्क्रीनमध्ये, जरा सांग ताई. त्यांना वाटतं की आपण दिलला परमनंट, म्हणजे त्यांना ती दिलला सोडून आपण इकडे आलोय, असं होईल का? आम्ही सर्व सोडू, आम्ही हा घर पण सोडू, पण आम्ही दिलला नाही सोडणार. नाही सोडणार. आम्ही टेम्पररी इकडे आहे, थोडे दिवसानंतर मुंबईला जाणार आहे आमच्या दिलकडे. दिलला सोडून आलो, पण दिलची व्यवस्था सर्व तू केली होतीस ना? सर्व व्यवस्था करून आले. तिला मच्छी फ्राय करून ठेवून आले फ्रीज मध्ये. अजून काकांजवळ पण, काकाला पण सांगितलंय प्रत्येक वाराला तिला मच्छी आणायची. 50-100 रुपये देऊन ठेवले फक्त दिलसाठी. दिलसाठी ठेवलेले पैसे देऊन. आणि तुम्हाला आता मी लाईव्ह सांगतो, पूर्ण युट्यूबच्या समोर सांगतो, मी हा घर सोडेल पण दिलला नाही दिलला नाही सोडणार मी. बरोबर ना मम्मी? बरोबर. एक वेळ लॉकडाऊन मध्ये तुम्हाला एक एक्झाम्पल देतो. लॉकडाऊन मध्ये मी कधी बाहेर नाही पडलो होतो, मला आवडत नव्हतं, मला ते घाण वाटायची बाहेर, म्हणजे भीती पण वाटायची आणि घाण पण वाटायची. पण जेव्हा दिल आजारी पडली होती ना, तेव्हा मी गेलो होतो बाहेर 4-5 तास. दिलला घेऊन हॉस्पिटलला गेलो होतो आम्ही. आणि तो पण आम्ही व्हिडिओ बनवलेला आहे. हा, आणि दिलला इकडे का नाही आणत, कारण तिला ट्रॅव्हलिंग भारी पडली. प्रवास तिला एवढा होत नाही, आणि ती सारखी ओरडत कारण आम्ही 1 तास पण तिला रिक्षातून फिरवलं होती, म्याव म्याव करतच ना तिला प्रॉब्लेम होतो. आणि अजून एक मोठी गोष्ट, इकडे आणू दिलला, आणि समजा दिलला आणून कुठे पळून गेली तर? पळून नाही. आणि कुत्रे वगैरे आहेत, ते कुत्रे मांजरे असतात, चावले गुले तर ह्या कारणासाठी आम्ही दिलला नाही गेले. तिला इथे आणत नाही. दिल सेफ, सर्वात सेफ दिलला जी जागा असेल ती तिकडे मुंबईचंच घर. आता तेच तिचा वर्ल्ड आणि सेफ जागा. बरोबर. आणि काकांबरोबर तुम्ही दिलचं काही टेन्शन करू नका, आम्ही बरोबर तिला व्यवस्थित ठेवलेली आहे. आमच्यापेक्षा लहानपणी जेव्हा ती छोटी होती, सर्वात जास्त जर ती राहिली असेल तर ती काकांसोबत राहिली. कारण लहान होती तेव्हा आपण, तेव्हा 5 आणि वर्षापर्यंत. त्याच्यामुळे तिला ती काकांची सवय लागली, आणि त्याच्यामुळे ती आपल्याला हात लावू देत नाही आता. हा, काकांना चिटकून झोपून बिपून राहते ती. म्हणजे तिची सोय चांगली झाली आहे तिकडे. आणि परत सांगतो, आम्हाला दिल खूप आवडते. असं समजू नका दिलला सोडून आलाय. आम्ही कुत्रे मांजरं बघितलं तर दिलची आठवण येते ना मम्मी? बरोबर आहे. आता ह्याला काय सेल लागणार आहे ताई? दाखव कसला सेल. आता मी एक माझं ओपिनियन देतो, तुला आणि मम्मीला पटतं का बघ मम्मी. आता ना हे मी पूर्ण पाकिट आणलंय. हे कशाला? माझ्या लॅपटॉपचा माऊस आहे ताई, तो पण या सेलवरती आहे. असे कितीतरी अशी गोष्टी असतात ना आपल्या ह्या सेलवर असतं. समजा हा पाकिट तुमच्याकडे असेल ना, एक मला वाटतं एक पाकिट असला पाहिजे प्रत्येकाच्या घरी. हे वाटतं की नाही तुला? बरोबर ताई है ना? यूज होतं ना कधी पण आपले, कधी वॉलचे हे असतात कधी कधी. तू लॅपटॉपच्या माउस
जॉबसाठी आणलाय ना. हा म्हणजे महिन्याला एक लागतो मला. हा, पण आणि आता ते कशाला इकडे पण यूज झालं. समजा ते नाही आणलं असतं तर इकडे यूज नाही झाला असतं ना मग तो. आता ते घड्याळ बनलंच नसतं. मला असं वाटतं की एक पाकिट तरी घरी असावं. आता इथे बघा आम्ही हे असं सजवलं आहे. असं म्हणजे आता तिकडून दाखवतो मी तुम्हाला. बघा हे बघा खोक्यावर कसं दिलं आहे तसंच इकडे सजवलं आहे. आणि इकडे मधोमध मेजर घ्यायला ताईने हातात घेतलेलं आहे. ताई ते आता तिकडेच करून दाखव लाईव्ह. म्हणजे समजा तुम्हाला कधी लावायचं असेल आता पहिलं माप घ्यायचं. आणि हातात पेन घेऊन ठेवा. ताईने खाली ठेवलं पेन आणि ते आता पहिल्या हाताने मापते ते बघा. सेंटर बघते आता. सेंटर बरोबर ना ताई? बरोबर 6 आहेत ना ते. थांब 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 थांब. आता हे असं फिरवायचं आहे ना. थोडा इथे नको आणि इकडे येईल. हे मेजरसाठी आहे ना फक्त. हा बरोबर. हा. इकडे एक लागेल आणि इथे एक लागेल. आता बघा एवढं सर्व लावून झालेलं आहे. आता जो टाइम आहे तो लावलेला आहे. आता इथे बघा आमचा DIY घड्याळ. शेफ. शेफ वरती शेफ. मस्त वाटतंय. किचनमध्ये हे असं आम्ही सजवलेलं आहे. थोडा अपडेट तुम्हाला देतोय. हे मस्त वाटतं ना मम्मी असं. हा ताई मस्त वाटतं नाही. अरे वा. अजून भांडी घासायची आहे हा. थोडी. तर किचनवर पसारा पडलाय. सगळं लावायचं आहे. हे बघून तुम्हाला समजलंच असेल काय करणार आहे आम्ही. है ना ताई. हा. आता हे काय गणपती. आता हे हँडमेड गणपती ना. कुठे बघ एवढा बस. जाऊ दे वरती. जाऊ दे वरती. त्याच्यावरती जाऊ दे. पट्टी बरोबर लाव. हा बस. झालं ना आपलं. चला उतर. हे किती छान वाटतंय मम्मी बघ. हा. आता इकडे आपलं मंदिर सजवायचं काम चालू आहे. हा तो सुकेपर्यंत आम्ही ते बाकीचं सगळं करून घेतलं. आता परत ताई मंदिर पेंटिंग करायला बसले. आता हा बेसिक डेकोरेशन हाऊस तुम्हाला कसा वाटला. ताई आली तुम्हाला कसं वाटला. ताईचं मंदिर ताईने सजवलं हे पण कसं वाटलं आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब आणि बेल आयकॉन नक्कीच वाजवा. बाय.